आज आपण पुढील श्लोकाचे उच्चारण व त्याचा मराठी अर्थ समजून घेणार आहोत. सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. पुन्हा एकदा श्लोक ऐकूया आपण. सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. या श्लोकाचा मराठी अर्थ आपण अभ्यासणार आहोत. सर्वे अत्र सुखिनः सन्तु. इथे संधी विग्रह होतोय. सर्वे सर्वे म्हणजे सर्वजण आणि अत्र म्हणजे या ठिकाणी. सर्वे अत्र म्हणजे या ठिकाणी सर्वजण सुखिनः सन्तु. सुखिनः म्हणजे सुखाने, सन्तु म्हणजे राहोत. सर्वे सन्तु निरामयः. निरामयाचा अर्थ होतोय निरोगी. सर्वे सन्तु सर्वजण येथे निरोगी राहोत. पहिल्या ओळीचा अर्थ होतोय सर्वेत्र सुखिनः सन्तु म्हणजे सर्वजण येथे सुखाने राहोत. सर्वे सन्तु निरामयः आणि सर्वजण येथे निरोगी राहोत. सर्वे भद्राणि पश्यन्तु. या श्लोकामध्ये सर्व लोट लकाराचे क्रियापद आलेले आहेत. पश्यन्तु, सन्तु हे लोट लकाराचे म्हणजे आज्ञार्थी क्रियापद आलेले आहेत. भद्राणी म्हणजे चांगल्या गोष्टी. सर्वजण सर्वे म्हणजे सर्वजण चांगल्या गोष्टी पाहोत. मा काशीद दुःख मापनुयात आणि मा म्हणजे नाही. काशीद म्हणजे कुणाच्याही वाट्याला दुःख मापनुयात. कुणाच्याही वाट्याला दुःख येऊ नये. श्लोकाचा मराठी अर्थ पुन्हा एकदा सांगतो. सर्वेत्र सुखिनः सन्तु म्हणजे सर्वजण सुखाने राहोत. सर्वे सन्तु निरामयः सर्वजण निरोगी राहोत. सर्वे भद्राणि पश्यन्तु सर्वजण चांगल्या गोष्टी घडताना पाहोत. मा कश्चित् दुःखमाप्नुयात् आणि कुणाच्याही वाट्याला दुःख येऊ नये.